माझी वांग्याची फेवरेट रेसिपी वांग्याचं भरीत. आमच्या घरात ही सगळ्यांचीच फेवरेट आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी होते. तर आपणही आता वेळ फुकट न घालवता पटकन करायला सुरुवात करूया वांग्याचं भरीत. आपण सुरुवात करूया वांग भाजून. आपण इथे भरताचं वांग घेतलेलं आहे. त्याला आपण सुरुवातीला तेल लावून घेऊया आणि सगळीकडनं असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता आपण गॅस सुरू करूया आणि वांग भाजून घेऊया. आपल्याला हे सगळीकडनं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. असं फिरवून फिरवून आपल्याला भाजायचं ते. आपण हे आता वांग चारी बाजूने व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आपण आता हे थोडंसं उभं करूया असं, म्हणजे तो खालूनही व्यवस्थित ते भाजलं जाईल. व्यवस्थित आता हे भाजून झालेलं आहे. आपण गॅस बंद करूया आणि ह्याच्यावर आपण एक डिश उलटी करून ठेवूया आणि एक 5 मिनिटं वाट बघायची आहे आणि मग त्याचं आपण वरचं साल काढून घ्यायचं आहे. बघूया वांग थंड झालंय का. वांग थंड झालंय. आता आपण त्याची स्किन काढून घेऊया. हे जे साल आहे ते काढूया. व्यवस्थित सगळं ही जी स्किन आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. हे सगळं आपण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता आपण एक बाउल घेऊया. त्यात हे वांग घेऊया, एक चमचा घेऊया आणि हे देठ आपण काढून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ते मोडायचं आहे पूर्णपणे. जर तुमच्याकडे पावभाजी स्मॅशर असेल तर त्याने केलं तरीही चालतं, पण मिक्सरला लावू नका. आपण हे मॅश करून घेऊया पूर्णपणे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. 2 कांदे घेतलेत बारीक चिरून. हिरवी मिरची साधारण 2 ते 3 आहेत. त्यानंतर कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे आपण हाताने घालतोय. त्यानंतर दही आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आपलं भरीत तयार आहे. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. आता आपण एक छान बाउलमध्ये ते काढून घेऊया. वांग्याचं भरीत आणि त्याच्याबरोबर गरमागरम भाकरी यासारखा दुसरा बेतच नाही. तर तुम्ही काय करताय? बाजारात जाणार आहात, वांग घेऊन येणार आहात, भरीत करणार आहात, मला कळवणार आहात आणि रुचकर मेजवानी पाहत राहणार आहात.